नमस्ते फ्रेंड्स, मिठाईमध्ये सर्वांची ऑल टाईम फेवरेट असणारी मिठाई आहे कलाकंद. घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये कलाकंद बनवण्यासाठी अत्यंत सोपा आहे व तेवढाच तो टेस्टी होतो. कलाकंद बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 लिटर दुधामध्ये 2 चमचे व्हिनेगर टाकून पनीर बनवून घेतलेलं आहे. या ठिकाणी पनीर बनवण्यासाठी तुम्ही 2 चमचे लिंबू रसही वापरू शकता. पहा, आता एका स्वच्छ धुतलेल्या कापडामध्ये आपण पनीर आणि पनीरचं पाणी वेगळं करून घेऊया. पनीरचा व्हिनेगरचा वास जाण्यासाठी मी त्यामध्ये वरनं 2 ते 3 ग्लास पाणी टाकून घेते. आता सर्व पनीर आपण व्यवस्थित निथळून घ्यायचं. कलाकंदसाठी जे पनीर वापरणार आहोत ना, ते आपल्याला जास्त कोरडंही करायचं नाही, थोडंसं ओलसरच ठेवायचं. त्यामुळे 15 ते 20 मिनटामध्ये ते छान तयार होतं. पहा, सर्व पनीरचं पाणी मी एका बाजूला काढून घेतलेलं आहे. पनीरपासून निघणारं हे पाणी अत्यंत पौष्टिक असतं, त्यामुळे ते एखाद्या भाजीसाठी किंवा कणिक भिजवण्यासाठी वापरा. या ठिकाणी मी खवा बनवण्यासाठी अर्धा लिटर फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे व 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये दूध टाकून घेऊया व मीडियम हाय फ्लेमवरती दूध सारखं हलवत राहून घेऊया. पहा, दुधाला आपल्या उकळी फुटलेली आहे व दूध आपलं आटायला सुरुवात झालेली आहे. दुधाची निम्मी कन्सिस्टन्सी झाल्यानंतर त्यामध्ये थोडी थोडी साखर टाकून ती मेल्ट करून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही कलाकंदसाठी जो खवा वापरणार आहेत ना, तो बाजारातून रेडीमेडही आणू शकता. पहा, थोडी थोडी साखर टाकून यामध्ये मी ती मेल्ट करून घेते. व्यवस्थित सारखं हलवत राहून आपण खवा बनवून घ्यायचा. पहा, आपल्या खव्याची अशी कन्सिस्टन्सी झाल्यानंतर आपण त्यामध्ये पनीर टाकून घेऊया. ओलसर असं हे पनीर हाताने स्मॅश करून त्यामध्ये ॲड करायचं. हे सर्व करताना गॅसची फ्लेम मी एकदम बारीक केलेली आहे. आता एखाद्या पळीने किंवा पावभाजी स्मॅशरने सर्व खवा व पनीर छान एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित 2 ते 3 मिनटासाठी सर्व स्मॅश करून घेऊया. पहा, एकदम दाणेदार असा आपला कलाकंद या ठिकाणी तयार आहे. छान सर्व एकजीव झालेला आहे. कलरही एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. कोणत्याही प्रकारचं यामध्ये भेसळ नाही, फक्त प्युअर दूध, खवा वापरलेला आहे व साखर वापरलेली आहे. त्यामुळे दुधाचा जो ओरिजिनल रिचनेसपणा असतो ना, तो या मिठाईला येतो. पहा, गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. आता एका डब्यामध्ये आपण बटर पेपर लावून घेऊया व कलाकंद त्यामध्ये सेट होण्यासाठी ठेवूया. शक्यतो कलाकंद सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण का त्यामुळे जो नॅचरल कलाकंदचा ओलसरपणा असतो ना, तो राहत नाही. पंचवीस ते 30 मिनटामध्ये कलाकंद छान सेट होतो. पहा, व्यवस्थित आपला कलाकंद या ठिकाणी सेट झालेला आहे. आता तो एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. कलाकंदच्या वड्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठा बारीक ठेवू शकता. कलाकंद गार्निशिंग करण्यासाठी तुम्ही वरनं त्यामध्ये ड्रायफ्रूटचे कापही टाकू शकता. मी या ठिकाणी केसराच्या काड्या वापरलेल्या आहेत. पहा, एकदम आपला दाणेदार लुसलुशीत ओलसर कलाकंद या ठिकाणी खाण्यासाठी तयार आहे. गाईज, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट
नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्टे सेफ, स्टे हेल्दी.